नमस्कार, मी सौ स्मिता सुनील कुलकर्णी पुणे। मी स्वतः केलेली मालवणी भाषेतली माझीच एक कविता म्हणून दाखवणार आहे। कवितेचं नाव आहे शाकपुराण। नशीबवान तेच असतं जे कोकणातल्या मातीत जन्मा घेतात। नशीबवान तेच असतं जे कोकणातल्या मातीत जन्मा घेतात। तिरमीर त्या गरमीतही स्वर्गसुख घेऊन मजेत राहतात। तिरमीर त्या गरमीतही स्वर्गसुख घेऊन मजेत राहतात। आंबे, काजी, भिरडा, बोंडू, जांभळा, रसरशीत फळांचो साज। आंबे, काजी, भिरडा, बोंडू, जांभळा, रसरशीत फळांचो साज। पण काटेरी फणसाक मात्र नाही कसलोच माज। पण काटेरी फणसाक मात्र नाही कसलोच माज। कोवळ्या कुसकोयरीची काळे वाटाणे घालून भाजी लागतात चविष्ट। कोवळ्या कुसकोयरीची काळे वाटाणे घालून भाजी लागतात चविष्ट। नजरेपुढे पडताच गपगार होतात सगळे गप्पिष्ट। नजरेपुढे पडताच गपगार होतात सगळे गप्पिष्ट। कायम नजरेआड केलेलो असलो तरी माका फणस आवडता। कायम नजरेआड केलेलो असलो तरी माका फणस आवडता। गऱ्यांची भाजी खाऊक मिळतली म्हणान डिकाचो इशयच नसता। गऱ्यांची भाजी खाऊक मिळतली म्हणान डिकाचो इशयच नसता। सारयलेल्या खळ्यातलो एक कोपरो राखलेलो असता। सारयलेल्या खळ्यातलो एक कोपरो राखलेलो असता। फणसाच्या ढेपला वांगडा कोयतो आढळलो आणि तेल बुदली दिसता। फणसाच्या ढेपला वांगडा कोयतो आढळलो आणि तेल बुदली दिसता। सांच्या गरे सोलूक जमयतात आवाट सगळो। सांच्या गरे सोलूक जमयतात आवाट सगळो। गजालींपुढे कामाचो केव्हाच येणार नाही कंटाळो। गजालींपुढे कामाचो केव्हाच येणार नाही कंटाळो। डिये लागण झाली गे पडेतली कोणीतरी दिता तंबी। डिये लागण झाली गे पडयेत सून दिता कोणी तंबी। हळूच पसार होक मेळता कोणाक आयती संधी। हळूच पसार होक मेळता कोणाक आयती संधी। उरलो सुरलो वाड्यात रेडका म्हसरा बघतत वाट। उरलो सुरलो वाड्यात रेडका म्हसरा बघतत वाट। वाईट नको वाटान घेऊ फाल्या पुन्हा असोच थाटमाट। वाईट नको वाटान घेऊ फाल्या पुन्हा असतलो असोच थाटमाट। भगभगत्या चुली पुढे भाजी करू कारभारणीची लगबग असता। भगभगत्या चुली पुढे भाजी करू कारभारणीची लगबग असता। वर्षान वर्षा कोणी केली तरी चवीत काहीच फरक नसता। वर्षान वर्षा कोणी केली तरी चवीत काहीच फरक नसता। होक भाजी मऊ सडसडीत वाफेर करूक लागता निस्ती। होक भाजी मऊ सडसडीत वाफेर करूक लागता निस्ती। हात सोडून त्याल घाला गे सुचैता वळेतली जाणटी। हात सोडून त्याल घाला गे सुचैता वळेतली जाणटी। सुक्या मिरसांगीच्या तळणीचो ठसको लागता खळ्यात। सुक्या मिरसांगीच्या तळणीचो ठसको लागता खळ्यात। चळचळीत हिंगाची फोडणी ताज्या कातलेल्या चुनात। चळचळीत हिंगाची फोडणी ताज्या कातलेल्या चुनात। पोटातल्या भुकेआधी नाकाचीच हुलहुल घाय। पोटातल्या भुकेआधी नाकाचीच हुलहुल घाय। साद घालूच्या पहिलेच जेवणासाठी वळतत पाय। साद घालूच्या पहिलेच जेवणासाठी वळतत पाय। जेवणात इतकीशी भाजी घेतल्यात तर अपमान तिचो असता। जेवणात इतकीशी भाजी घेतल्यात तर जेवणात अपमान तिचो असता। ताटा वांगडा बशीतही घेतली तर करणारी न्याय मिळता। ताटा वांगडा बशीतही घेतली तर करणारी न्याय मिळता। लुसलुशीत घोटिये सडसडीत गरे वायचो रंग हळदुलीचो। लुसलुशीत घोटिये सडसडीत गरे वायचो रंग हळदुलीचो। सफेद ढवळ्या खोबऱ्यार तांबडो भुगो मिरसांगीचो। सफेद ढवळ्या खोबऱ्यार तांबडो भुगो मिरसांगीचो। पोट भरला तरी घुटमळतत सगळे मन केव्हाच भरना नाही। पोट भरला तरी घुटमळतत सगळे मन केव्हाच भरना नाही। रातची येळ आसा रे तोंडार ताबोठया कळवळत सांगता माय। रातची येळ आसा रे तोंडार ताबोठया कळवळत सांगता माय। चुक्कान माकान जर रवलीच तर ताज्या इतकीच बाशी मस्त।
माक्कान माक्कान जर रवलीच तर ताज्या इतकी बाशी मस्त शिळ्या पाक्याचा वावडाच नाही, नेरिकच होता फस्त. शिळ्या पाक्याचा वावडा नाही, नेरिकच होता फस्त. येगळी ठिकाणा, येगळी चुली, येगळी पद्धरा रांधण्याच्यो. येगळी ठिकाणा, येगळे चुली, येगळे तरा रांधण्याच्यो. पण खैसरय जा चवीत मेळतलो आनंद घ्या फक्त खाण्याचो. खैसरय जाव चव तशीच मेळतली, आनंद घ्या खाण्याचो. नुसतं वर्णन ऐकान तुमच्या तोंडाक पाणी सुट्टला, नुसतं वर्णन ऐकानच तुमच्या तोंडाक पाणी सुट्टला. खात्रेन सांगतय माहेर भाषेन चेडू कोकणा मेरेन धावतला. खात्रेन सांगतय माहेर भाषेन चेडू कोकणा मेरेन धावतला. कायम वाटता कोकणाक जाऊ होया एकदा तरी वर्षाकाठी. कायम वाटता कोकणात जाऊ होया एकदा तरी वर्षाकाठी. भेटीगाठी मायेच्या वानवण्या इतक्याच फणसाच्या भाजीसाठी. भेटीगाठी मायेच्या वानवण्या इतक्यात फणसाच्या भाजीसाठी. भाजयेचो हो थाटत निरळो वांगडाक निस्ती पेज असता. भाजयेचो ह्या थाटत निरळो वांगडाक निस्ती पेज असता. अस्सल कोकणी मस्ताक भाजयेपेक्षा फणसाची झाक म्हटली तरी पुरता. अस्सल कोकणी माणसाक भाजयेपेक्षा फणसाची शाक म्हटली तरी पुरता. चारखंडातले गरे अलगद निवडान काढले पातयेतसून. चारखंडातले गरे अलगद निवडान काढले पातयेतसून. स्मिताचा ह्या शाक पुराण खास तुमच्यासाठी मालवणीतून. स्मिताचा ह्या शाक पुराण खास तुमच्यासाठी मालवणीतून. रवलो असात तर जावचो, रवलो असात जर जावचो कोणी तर कोकण दौरो करा. रवलो असात जर जावचो कोणी तर कोकण दौरो करा. आणि थैसर रवलेल्यांनी माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा. आणि थैसर रवलेल्यांनी माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.